नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धाग्राम यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे। महत्त्वाच्या संकल्पना आणि प्रश्न भाग 3 अंतर्गत राज्यघटनेतील महत्त्वाच्या संकल्पना आणि प्रश्न भाग 3 अंतर्गत पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे। याच्या आधीच्या आपण 2 भागांमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या संकल्पनांची चर्चा केलेली आहे। तशाच पद्धतीने याही भाग 3 अंतर्गत आपण राज्यघटनेतल्या महत्त्वपूर्ण संकल्पना आणि प्रश्नांविषयीची चर्चा या ठिकाणी करणार आहोत। तर आज जी आपण या ठिकाणी संकल्पना पाहणार आहोत ती संकल्पना एक प्रकारे मास्टर ऑफ रोस्टर या नावाने परिचित आहे। आता मास्टर ऑफ रोस्टर नावाची ही संकल्पना राज्यघटनेच्या पातळीवर प्रत्यक्ष राज्यघटनेच्या अंतर्गत नमूद आहे का, की एक प्रकारे या ठिकाणी ती संकल्पना प्रचलित आहे किंवा एक प्रकारे या ठिकाणी संकेत स्वरूपात ती पाळली जाते का, या अर्थाने आपण त्याचा इथं विचार करण्याची आवश्यकता आहे। कारण की मास्टर ऑफ रोस्टर असा उल्लेख घटनेमध्ये तरी कुठं आपल्याला या ठिकाणी स्पष्टपणाने पाहायला मिळाला आहे असं भाग नाहीये, पण तरीही तसं या ठिकाणी आपल्याला सांगता येऊ शकेल की ही संकल्पना आपल्याकडे सर्वोच्च न्यायालयाच्या स्तरावर पाळली जाते आणि एक प्रकारे ती अधिकृतरित्या मान्य केली गेली सुद्धा आहे। मग आता ही मास्टर ऑफ रोस्टर ही संकल्पना नेमकी काय आहे? याबाबतचा जो काही विचार आहे तो आपण करणार आहोत। मग आता पहा, एक प्रकारे या मास्टर ऑफ रोस्टर या संकल्पनेविषयीची चर्चा करण्याच्या आधी पुन्हा एकदा मी या ठिकाणी आपल्या पॉलिटीशी संबंधित जे काही वेगळ्या बॅचेस आहेत त्या संबंधीची माहिती देतोय की आपल्याकडे राज्यसेवा पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, कंबाईन गट ब पूर्व आणि मुख्य परीक्षा, कंबाईन गट क पूर्व आणि मुख्य परीक्षा या अनुषंगाने बेसिक फाउंडेशन, फास्ट ट्रॅक बॅच, वन डे रिव्हिजन बॅच किंवा राज्यसेवा पूर्व परीक्षा बॅच, राज्यसेवा मुख्य परीक्षा बॅच अशा वेगवेगळ्या प्रकारच्या राज्यव्यवस्थेच्या पॉलिटीच्या ज्या काही बॅचेस आहेत त्या सध्या ऑनलाईन बेसिसवर आपल्याकडे या स्पर्धाग्राम ॲपच्या माध्यमातून चालू आहेत। याबाबत जर कुणाला चौकशी करायची असेल, इन्क्वायरी करायची असेल तर या कॉन्टॅक्ट नंबरवर आपण चौकशी करू शकता। मग आता पहा, मास्टर ऑफ रोस्टर या संकल्पनेविषयीची ज्यावेळेस आपण चर्चा करतोय त्यावेळेस नेमका या संकल्पनेविषयी प्रश्न कसा विचारला जाऊ शकतो, कारण की या आधीच्या एक्झाममध्ये मास्टर ऑफ रोस्टर विषयी प्रश्न विचारला गेलेला आहे असं मी पूर्णपणे म्हणू शकणार नाही। का? कारण की या संकल्पनेचा उदयच नेमका या ठिकाणी जर आपण पाहिला तर तो अलीकडच्या वर्षामध्ये आपल्याला पाहायला मिळतो। उदय असं मी का म्हणतोय, म्हणजे याच्या आधी ती संकल्पना अस्तित्वात नव्हती का? तर असं नाही की त्याच्या आधी ती संकल्पना अस्तित्वात नव्हती, त्याच्या आधी पण ती अस्तित्वात संकल्पना होती, पण त्याचा संबंध किंवा त्याचा एक प्रकारे चर्चा त्याची जी काही या ठिकाणी गाजावाजा जो आहे तो अलीकडच्या कालखंडामध्ये मोठ्या प्रमाणावर झालेला आहे। मग आता याबाबत एक प्रश्न जो का आहे तो कसा विचारला जाऊ शकतो याचा संदर्भ मी इथे दिलेला आहे की भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मते भारताचे सरन्यायाधीश हे मास्टर ऑफ रोस्टर आहेत। याद्वारे सरन्यायाधीश हे डॅश, आता पहा शब्द का वापरलाय, मास्टर ऑफ रोस्टर। भारताच्या सर्वोच्च न्यायालयाच्या मते भारताचे सरन्यायाधीश हे मास्टर ऑफ रोस्टर आहेत। याद्वारे सरन्यायाधीश हे डॅश, आपल्याला शोधायचे की या ठिकाणी यापैकी कोणता पर्याय येथे लागू पडतो। मग आता पहिला पर्याय दिलेला आहे पहा की न्यायाधीशांच्या बदल्यांचे आदेश काढू शकतात। कशाचे आदेश? तर बदल्यांचे आदेश काढू शकतात। कोण? सरन्यायाधीश, मास्टर ऑफ रोस्टर या नात्याने। त्यानंतर दुसरा पर्याय दिलेला आहे, न्यायालयीन कामकाजाचे दस्त जपून ठेवतात। जे काही न्यायालयीन कामकाज आहे त्या कामकाजाचे जे काही दस्तावेज आहेत ते जपून ठेवू शकतात मास्टर ऑफ रोस्टर या नात्याने सरन्यायाधीश हे। आणि तिसरा पर्याय दिलेला आहे, खटल्यांचे विविध खंडपीठाकडे वाटप करू शकतात। खटल्यांचे विविध खंडपीठाकडे किंवा विविध पीठांकडे वाटप करू शकतात। आणि चौथा पर्याय दिलेला आहे, वरील सर्व। तर याचं नेमकं उत्तर काय येतं? तर नेमकं उत्तर येतं नंबर 3 की सरन्यायाधीश हे मास्टर ऑफ रोस्टर या अधिकार क्षेत्राखाली किंवा या अधिकाऱ्याने एक प्रकारे सर्वोच्च न्यायालयात दाखल होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या खटल्यांचं विविध पीठांकडे, खंडपीठांकडे वाटप करू शकतात। आता आपल्याला माहित असेल की या ठिकाणी जेव्हा केव्हा आपल्याकडे एखाद्या खटल्याबाबतची सुनावणी होत असते तेव्हा त्या खटल्याबाबतची सुनावणी कोणत्या पीठाकडे होणार, कोणत्या बेंचकडे होणार, असा ज्यावेळेस विचार केला जातो तेव्हा अमुक अमुक न्यायाधीशांचं हे बेंच आहे असं या ठिकाणी जाहीर केलं जातं। पण त्या न्यायाधीशांच्या बेंचकडे तो खटला चालवला देण्यासाठी किंवा सुनावणी करता देण्यासाठी जी काही या ठिकाणी जबाबदारी पार पाडायची असते ती सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाकडून पार पाडली जाते।
की हा जो काही खटला आहे तो या 5 न्यायाधीशांच्या, या 4 न्यायाधीशांच्या किंवा या 2 न्यायाधीशांच्या, 3 न्यायाधीशांच्या बेंचकडे सोपवला गेलेला आहे. त्यांच्याकडून त्याबाबतचं संपूर्ण जे काही कामकाज आहे ते पाहिलं जाईल. मग हे बेंच ठरवण्याचं किंवा हे खंडपीठ किंवा हे पीठ ठरवण्यासंबंधीचं, निश्चित करण्यासंबंधीचं जी काही अधिकार क्षेत्र आहे ते कुणाकडे असतं? सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशाकडे असतं. आणि म्हणून मास्टर ऑफ रोस्टर या अधिकार क्षेत्राखाली सरन्यायाधीश हे काय करू शकतात? तर खटल्यांचे विविध खंडपीठाकडे वाटप करू शकतात, विविध बेंचकडे या ठिकाणी वाटप करू शकतात की कोणता खटला कोणत्या बेंचकडे चालवायला द्यायचा, सुनावणी करता द्यायचा, याचं वाटप, याची निश्चिती करण्याविषयीचा अधिकार जो काय आहे तो मास्टर ऑफ रोस्टर खाली सरन्यायाधीशांना वापरता येतो. मग आता पहा, याचं आपण विस्तृतरित्या विश्लेषण सुद्धा पुढे पाहूया की भारताच्या सर्वोच्च न्यायालयामध्ये एक सरन्यायाधीश व इतर काही न्यायाधीश असतात. मग जे काही इतर काही न्यायाधीश आहेत त्या न्यायाधीशांचंच वेगवेगळ्या खटल्यांच्या बाबतीत बेंच तयार होत असतं किंवा खंडपीठ तयार होत असतं. आणि मग त्या खंडपीठाकडे म्हणजे त्या 3 न्यायाधीशांच्या, 5 न्यायाधीशांच्या, 4 न्यायाधीशांच्या खंडपीठाकडे नेमका कोणता खटला चालवायला द्यायचा याची निश्चिती कोण करणार आहेत? तर सरन्यायाधीश करणार आहेत. का करणार आहेत? तर त्याचंही उत्तर आपल्याला खाली पाहायला मिळेल की भारताचे सरन्यायाधीश हे अधिकार पद परंपरेनुसार इतर न्यायाधीशांपेक्षा वरिष्ठ असतात. अधिकार पद परंपरेनुसार इतर न्यायाधीशांपेक्षा ते वरिष्ठ असतात, सिनियर असतात. आणि म्हणून त्यांना या मास्टर ऑफ रोस्टर खाली असणारं जे काही अधिकार क्षेत्र आहे ते बहाल केलं गेलेलं आहे. आणि त्या अधिकार क्षेत्राचा वापर करून ते खटल्यांचे विविध खंडपीठाकडे वाटप करू शकतात. का? तर ते अधिकार पद परंपरेनुसार वरिष्ठ असतात, बाय हेरार्की असं आपण म्हटलं तरी चालेल. त्यामुळे सरन्यायाधीशांना मास्टर ऑफ रोस्टर या अधिकारानुसार, या अधिकार क्षेत्रानुसार खटल्यांचे विविध खंडपीठाकडे वाटप करण्याचा अधिकार असतो. का? तर ते अधिकार पद परंपरेनुसार वरिष्ठ न्यायाधीश असतात म्हणून. 6 जुलै 2018 मी मागाशी जे उल्लेख केला होता की मास्टर ऑफ रोस्टर या संकल्पनेचा संबंध किंवा एक प्रकारे गाजावाजा चर्चा ही अलीकडच्याच कालखंडामध्ये का झाली? कारण की त्याविषयीचा खटला सर्वोच्च न्यायालयात दाखल झाला होता. म्हणूनच त्याबाबतचा निर्णय देत असताना मास्टर ऑफ रोस्टरची चर्चा जी काय ती मोठ्या प्रमाणात झालेली होती. मग हा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने केव्हा दिला होता? तर 6 जुलै 2018 रोजी सर्वोच्च न्यायालयाने आपल्याच निर्णयाद्वारे असे स्पष्ट केले होते की सरन्यायाधीश हे कोण? सरन्यायाधीश हे मास्टर ऑफ रोस्टर आहेत. सरन्यायाधीश हे, सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश हे मास्टर ऑफ रोस्टर आहेत. त्यामुळे त्यांना खटल्यांचे विविध खंडपीठाकडे वाटप करण्याचा विशेष अधिकार आहे. त्यामुळे त्यांना खटल्यांचे विविध बेंचेसकडे, खंडपीठाकडे वाटप करण्याचा कोणता अधिकार आहे? विशेष अधिकार आहे. मग आता सरन्यायाधीश यांना मास्टर ऑफ रोस्टर का म्हटलं गेलेलं आहे? कारण की अधिकार पद परंपरेनुसार ते वरिष्ठ न्यायाधीश आहेत आणि त्यांच्याकडे दिला गेलेला हा कोणता अधिकार आहे? विशेष अधिकार आहे. आणि म्हणून या विशेष अधिकाराचा आणि त्यांच्या वरिष्ठ न्यायाधीश असण्याच्या हेतूने त्यांना खंडपीठांकडे विविध प्रकारच्या खटल्यांचं वाटप करण्याचा अधिकार दिला गेलेला आहे. हे आपण इथं मान्य करायला काही हरकत नाही. आणि याविषयीचा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने स्वतः 6 जुलै 2018 रोजी दिला होता. पण कोणत्या दृष्टिकोनातून तो दिला होता? तर हा निर्णय भारताचे पूर्व कायदा मंत्री असलेल्या शांतिभूषण यांच्या याचिकेची सुनावणी करताना न्यायाधीश A.K. सिकरी आणि न्यायाधीश अशोक भूषण यांच्या पीठाने दिला होता. पहा, इथंही मी शब्द कोणता वापरला आहे? यांच्या पीठाने दिला होता. यांच्या पीठाने म्हणजेच कोणाच्या? तर एक प्रकारे जे काही वेगवेगळ्या प्रकारच्या याचिका किंवा खटल्यांचं निर्णय देणारं एखादं खंडपीठ असतं, तसंच हे खंडपीठ 2 न्यायाधीशांचं होतं. कोणत्या? न्यायाधीश A.K. सिकरी आणि न्यायाधीश अशोक भूषण यांच्या पीठाने या खटल्याबाबतचा निर्णय देत असताना हे स्पष्ट केलं होतं की सरन्यायाधीश हे मास्टर ऑफ रोस्टर आहेत आणि म्हणून त्यांना खटल्यांचे विविध खंडपीठाकडे वाटप करण्याविषयीचा कोणता अधिकार आहे? विशेष अधिकार आहे. का हा विशेष अधिकार आहे? कारण की ते इतर न्यायाधीशांपेक्षा वरिष्ठ आहेत किंवा अधिकार परंपरेनुसार इतर न्यायाधीशांपेक्षा ते वरिष्ठ असतात म्हणून
एक प्रकारे मास्टर ऑफ रोस्टर याबाबतची जी काही चर्चा आहे ती अलीकडच्या कालखंडामध्ये या 6 जुलै 2018च्या निर्णयाने झालेली आपल्याला दिसून येते आणि म्हणून एक प्रकारे जर याबाबतचा प्रश्न आगामी कालखंडात जर आयोगाकडून विचारला गेला तर निश्चितच आपण ही मास्टर ऑफ रोस्टरची संकल्पना लक्षात ठेवायला काय हरकत नाही, कारण की याबाबत सुद्धा आपल्याकडे सहसा कोणत्याही पुस्तकामध्ये किंवा एक प्रकारे या ठिकाणी ग्रंथामध्ये माहिती आहे अशातला भाग नाहीये आणि म्हणून या ठिकाणी हा एक संकल्पनेचा भाग नव्याने मी सांगण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे। त्यानंतर आणखीन एक संकल्पना आपण पाहणार आहोत या भाग 3 अंतर्गत, ती आहे प्रेसिडेन्शियल रेफरन्स। आता प्रेसिडेन्शियल रेफरन्स म्हणजे नेमकं काय, हाही प्रश्न आपल्या डोक्यात येण्याची शक्यता आहे, पण याच्यावर सुद्धा आयोगाने याच्या आधी प्रश्न विचारलेले आहेत। असं नाही की याच्या आधी आयोगाने या टॉपिकवर प्रश्न विचारलेले नाहीत। भले आयोगाने याबाबत प्रश्न विचारत असताना वेगळ्या पद्धतीने विचारलेला असला तरी या ठिकाणी आपल्याला प्रेसिडेन्शियल रेफरन्स म्हणजे नेमकं काय आहे हेही लक्षात घेण्याची आवश्यकता आहे। हा शब्द थोडासा नवीन वाटतो आपल्याला किंवा घटनेमध्ये याचा उल्लेख आहेच असं नाहीये। जसं मी मगाशी मास्टर ऑफ रोस्टरचा उल्लेख घटनेमध्ये कुठं पाहायला मिळणार नाही असं म्हटलं होतं, तसंच प्रेसिडेन्शियल रेफरन्स याही शब्दाविषयीचा कुठं उल्लेख आपल्याला घटनेमध्ये पाहायला मिळेलच अशातला भाग नाहीये, पण तरीही याबाबतचा प्रश्न जो काय आहे तो आयोगाने एका वेगळ्या पद्धतीनं विचारलेला आहे। मग तो प्रश्न कसा आहे तो पहा। भारतीय घटनेच्या कलम डॅश प्रमाणे भारतीय राष्ट्रपतींना कायद्याचा किंवा तथ्याचा म्हणजेच वस्तुस्थिती विषयक प्रश्न उपस्थित झाल्यास सर्वोच्च न्यायालयाशी सल्लामसलत करण्याचा अधिकार देण्यात आला आहे। कोणत्या कलमानुसार असा अधिकार राष्ट्रपतींना देण्यात आलेला आहे? कशाशी? सर्वोच्च न्यायालयाशी सल्लामसलत करण्याविषयीचा अधिकार। आता पहा, अधिकार हा राष्ट्रपतींना दिला गेलेला आहे। कोणता? तर सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांशी सल्लामसलत करण्याविषयीचा अधिकार देण्यात आलेला आहे, पण तो कोणत्या कलमानुसार? पुन्हा एकदा प्रश्न आहे का की भारतीय राज्यघटनेच्या कलम डॅश प्रमाणे भारतीय राष्ट्रपतींना कायद्याचा किंवा तथ्याचा म्हणजेच वस्तुस्थिती विषयक प्रश्न उपस्थित झाल्यास सर्वोच्च न्यायालयाशी सल्लामसलत करण्याचा अधिकार देण्यात आलेला आहे। कुणाला? राष्ट्रपतींना हा अधिकार देण्यात आलेला आहे। मग आता यावरचं जर पाहिलं तर या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत, कलम 145, कलम 148, कलम 147 आणि कलम 143। तर याचं उत्तर आहे कलम 143 की कलम 143 खाली राष्ट्रपतींना एखाद्या कायदेशीर बाबतीचा जर प्रश्न उपस्थित झालेला असेल किंवा तथ्याचा किंवा वस्तुस्थिती विषयक प्रश्न उपस्थित जर झालेला असेल त्याबाबत सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना ते सल्ला मागू शकतात आणि असा सल्ला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना राष्ट्रपतींना द्यावा लागतो। भलेही हा सल्ला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश राष्ट्रपतींना देत असतील, हा सल्ला राष्ट्रपतींना देत असतील तरीही तो सल्ला राष्ट्रपतीवर बंधनकारक नसतो, मात्र सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी तसा सल्ला देणं हे बंधनकारक असतं। दिलेला सल्ला हा राष्ट्रपतीने ऐकायचा का नाही ऐकायचा याचं बंधन राष्ट्रपतीवर नाहीये, मात्र राष्ट्रपतींना असा सल्ला मागण्याचा अधिकार जो काय आहे तो कलम 143 खाली भारतीय राज्यघटनेमध्ये दिला गेलेला आहे, हे मात्र इथं आपल्याला सांगता येईल। आता महत्त्वाचा प्रश्न इथं कोणता आहे की राष्ट्रपतींना असा सल्ला देण्याची आवश्यकता का भासते? तर राष्ट्रपती हे काही कायदेतज्ञ नाहीयेत। भलेही ते आपल्याकडे संसदेने मंजूर केलेल्या एखाद्या विधेयकाला शेवटी मंजुरी देत असले स्वाक्षरीच्या माध्यमातून तरी ते काही स्वतः कायदेतज्ञ नाहीयेत, पण त्यांच्याकडून होणारी जी कृती आहे ती कायदेविषयक झाली पाहिजे। त्यांच्याकडून होणारी जी काही कोणतीही कृती आहे ती कायदेशीर दृष्टीतून योग्य असली पाहिजे, कायदेशीर झाली पाहिजे आणि मग त्यामुळे असा सल्ला राष्ट्रपती सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना मागू शकतात। मी पुन्हा एकदा सांगतोय पहा की भलेही आपल्याकडे राष्ट्रपती हे कायदेतज्ञ नसले तरी सुद्धा त्यांच्याकडून होणारी जी काही कृती आहे ती कायदेशीर दृष्टीतून योग्य असली पाहिजे आणि ती कायदेशीर दृष्टीतून योग्य राहावी, योग्य असावी या हेतूनेच राष्ट्रपतींना हा अधिकार दिला गेलेला आहे कलम 143 खाली की ते सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना कायदेविषयक दृष्टीतून किंवा तथ्यविषयक दृष्टीतून प्रश्न उपस्थित झाल्यास त्यांना सल्ला मागू शकतात आणि अशा वेळेस सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना तो सल्ला जो काय तो त्यांना द्यावा लागतो। मग आता पहिलं अधिकचं विश्लेषण जे काय ते पुढे आपण पाहूया। हे कलम 143 नुसार सर्वोच्च न्यायालयाचा विचार अथवा सल्ला घेण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार स्पष्ट केलेला आहे। सर्वोच्च न्यायालयाचा विचार अथवा सल्ला घेण्याचा राष्ट्रपतींचा अधिकार स्पष्ट केलेला आहे कलम 143 नुसार। किंवा असा सल्ला राष्ट्रपती घेऊ शकतात याचा उल्लेख मी केलेला आहे, किंवा कायदेविषयक किंवा तथ्यविषयक वस्तुस्थितीविषयक जर कोणता प्रश्न उपस्थित झालेला असेल तर राष्ट्रपती असा सल्ला सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना मागू शकतात, हा उल्लेख इथं आहे।
ज्याद्वारे काय केलं जाऊ शकतं, तर ज्याद्वारे राष्ट्रपतीला सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश विविध कायदेविषयक आणि वस्तुनिष्ठ विषयक प्रश्नावर सल्ला देतात. म्हणजे या कलम 143च्या अधिकाराद्वारे राष्ट्रपतींना हे सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश जे काय आहेत ते विविध कायदेविषयक आणि वस्तुनिष्ठ विषयक प्रश्नावर सल्ला देतात. माझा आणखीन एक महत्त्वाची गोष्ट याच्यामध्ये कोणती आहे, तर या संपूर्ण अधिकारालाच दुसऱ्या नावाने ओळखलं गेलेलं आहे आणि तो म्हणजे कोणता, तर प्रेसिडेन्शियल रेफरन्स. म्हणजे कोणी याला या ठिकाणी सल्लाविषयक अधिकार क्षेत्र असंही संबोधतं किंवा या ठिकाणी कोणी त्याला प्रेसिडेन्शियल रेफरन्स असंही म्हणतं. म्हणजे जेव्हा एक प्रकारे राष्ट्रपती या सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना याबाबतचा सल्ला मागतात आणि सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांकडून असा सल्ला दिला जातो, तेव्हा त्या प्रोसेसला किंवा त्या अधिकार क्षेत्राला प्रेसिडेन्शियल रेफरन्स असेही म्हटलं जातं. सहसा आपल्याला हा शब्द किंवा हे या ठिकाणी या अर्थाने असणारी कन्सेप्ट ही माहिती नसते आणि त्यामुळे मग जर का अशा टॉपिकविषयी जर प्रश्न विचारला गेला आणि तो या शब्दाचा वापर करून जर प्रश्न विचारला गेला तर मग आपल्याला या ठिकाणी कन्फ्यूज होतं किंवा नेमका हे कोणतं अधिकार क्षेत्र आहे. तर याला प्रेसिडेन्शियल रेफरन्स असंही म्हटलं जातं किंवा एक प्रकारे राष्ट्रपतींचा सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांना सल्ला मागण्याविषयीचा अधिकार असंही म्हटलं जाऊ शकतं. तर या दोन्ही अर्थांनी त्याचा संदर्भ जो काय तो आपल्याला सांगता येऊ शकतो. मग आता पहा की यावेळेसच्या या आपण भागामध्ये मास्टर ऑफ रोस्टर नावाची संकल्पना काय आहे आणि त्याचबरोबर या ठिकाणी प्रेसिडेन्शियल रेफरन्स नावाची ही संकल्पना काय आहे की ज्या दोन्ही संकल्पनांचा जो काही संबंध आहे तो सर्वोच्च न्यायालयाच्या एक प्रकारे या ठिकाणी रचनात्मकतेशी किंवा अधिकार क्षेत्राशी जो काय आहे तो जोडला गेलेला आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून या ठिकाणी एक प्रकारे अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या राज्यघटनेतल्या महत्त्वाच्या संकल्पना आणि त्याशी संबंधित असणाऱ्या प्रश्नांची चर्चा आगामी कालखंडात सुद्धा आपण वेगवेगळ्या भागामध्ये करणार आहोत. इथं आपण थांबूयात. धन्यवाद.